त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। जर तरुणाला हिंदू मुलींशी लग्न करायचं असेल तर त्यासाठी धर्मांतराची काय गरज आहे? तिनं हिंदू देवी देवतांची प्रार्थना बंद करण्याची जबरदस्ती करण्याची काय गरज आहे? जर प्रेम असेल तर हिंदू म्हणून प्रेम करावं, अशा शब्दात नितेश राणेंनी लव्ह जिहादवर संताप व्यक्त केलाय। पाहूया। तर तुला खरंच तिच्यावर प्रेम असेल तर तुला तिचा धर्म बदलण्याची काय गरज आहे? तुला काय गरज आहे की त्यांनी त्या हिंदू देवी देवतांचा प्रार्थना बंद करावी, पूजा प्रार्थना बंद करावी? हे तुला काय गरज आहे? तुला अगर तिच्यावर प्रेम असेल तर तू हिंदू म्हणून प्रेम कर, आमचं एवढंच म्हणणं आहे। तुम्हाला तिचा धर्म बदलणं, तिने नंतर जाऊन कुराण वाचणं, तिने तुमच्या हिंदू देवतांचा सगळा फोटो काढणं, ही जी काय जोर जबरदस्ती आहे ह्याला लव्ह जिहाद म्हणतात। हे जे काय अबू आझमी, त्यांचा तो दुसरा आमदार, हे जे काय मुंब्राचे जे आमदार वारंवार महाराष्ट्र समोर जे बोलतायत ते लव्ह जिहाद होतच नाही, ह्याचे आमच्याकडे एक पुरावा आहे। हा फक्त एकच व्हिडिओ तुमच्या समोर आणलाय। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।